महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनीनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, हिवाळा अति वाढलाय बघा. अति हिवाळा झाला आमच्याकडे, तर इतकी थंडी वाढली आहे. आणि नेहमी एक लक्षात ठेवा, ऋतू जर बदल झाला ना, शेळ्यांना सर्वाधिक धोका शेळ्यांना होतोय बंधूंनो. मग ह्या धोक्यापासून कसं वाचायचं किंवा हा धोका कसा ओळखायचा, बऱ्याच माझ्या शेळीपालकाला कळत नाहीये. बऱ्याच शेळीपालकांना डॉक्टर जवळ नाहीये, बऱ्याच शेळीपालकांना दवाखाना जवळ नाहीये. मग हा धोका ओळखायचा कसा? एक साधं सोपं एक सिंपल तुम्हाला गणित सांगतोय बंधूंनो. जास्त काही तुम्हाला अवघड सांगत नाही, साधं. आता थंबनेलवरून लक्षात आलं असेल, पण मी तुम्हाला डॉक्टर बना म्हणजे काय डॉक्टर की शिका म्हणत नाहीये किंवा हे शेळीपालन सोडून द्या डॉक्टर कीच्या मागे लागा. सांगण्याचा उद्देश स्वतः औषध उपचार करायला शिका. मग औषध उपचार जर शिकायचा असेल तर आपल्याला शेळीला काय झालंय काय नाही हे तर ठोकताळा कळावं लागेल का नाही. मग त्याकरता बंधूंनो, फक्त व्हिडिओ स्किप करू नका. तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे, तुमच्या महत्त्वाचा व्हिडिओ आहे. प्रत्येक शेळीपालकाला, जो अज्ञानी शेळीपालक आहे त्या शेळीपालकाच्या महत्त्वाचा कामाचा व्हिडिओ आहे. मग त्याच्याकडे एक शेळी असेल, 2 असेल, 4 असतील, 100 असतील. फक्त व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, अजिबात स्किप करू नका. आणि बंधूंनो, आवडला व्हिडिओ तरच लाईक करा. वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. नवीन असाल तर बंधूंनो सबस्क्राईब करा. आणि घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ बंधूंनो अगोदर तुमच्याकडे येईल. तर बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा आमचा धाराशिव. उस्मानाबादी शेळी मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आमचा धाराशिव जिल्हा. बंधूंनो, आज तुम्हाला सांगणार आहे बघा, नेमकं वातावरण बदल झालं, शेळी चारा खात नाही आहे, पाणी बी पित नाही आहे. नेमकी शेळी आजार, हिला कुठला आजार आहे, एक ठोकताळ्यानं ओळखायचा आहे कसा? साधा ठोकताळा बरं का, डॉक्टर जवळ नाही आहे, काही नाही आहे. मग तुम्हाला इलाज तर करायचा आहे. मग इलाज जर करायचा असेल तर तुम्हाला त्या शेळीचा एक अंदाजे ठोकताळा समजला पाहिजे की हिला नेमकं झालंय काय. कारण शेळीला तर बोलता येत नाही आणि तुम्हाला तर ठोकताळा, कारण हे सगळं ठोकताळ्यावर गणित असते बरं का. जनावराचं बंधूंनो अंदाजे गणित असतं. एक तर आपला अनुभव आणि एक अंदाज बांधला जातोय. नसता प्राण्याला अजिबात सांगता येत नाही, त्या लक्षणावरून तुम्हाला अंदाज बांधायचा. मग काही लक्षणं दिसतात, काही लक्षणं दिसतात, पण काही लक्षणं अजिबात दिसत नाहीत ना. मग ह्याच्यावरून तुम्ही अंदाज कसा बांधायचा? आता सुरुवातीला सांगतो लक्षणं कुठले दिसतात. आता दिसणारी लक्षणं सांगतो. शेळी एका कोपऱ्याला उभी आहे, एका कोपऱ्याला उभी आहे. शेळी रवंत करत नाही. आमच्याकडे रवंत म्हणतो बघा, कुणी तुला तोंड हलवणं, पण सरासरी आपण धरू शेळी तोंड हलवत नाही, एकदम शांत उभी आहे. हे पण तिच्यात लक्षण आहे. पुन्हा शेळी चारा खात नाहीये, एक वेगळी, सगळ्या शेळ्यापेक्षा वेगळी आहे. खुराक पण खात नाही, तिचं मन त्या खुराकावर नाही. दुसरं पुन्हा सांगतो, शेळीचे केस एकदम उभा राहिलेले आहेत. त्याला काय म्हणायचं आपण? काटा उभा राहिला. एखाद्याच्या माणसाच्या अंगाचा काटा उभा राहतो बघा, तसं शेळीचं एक वेगळंच चित्र आहे. आणि तुम्ही जर नजर मारली ना, शेळीची नजर एकदम मलूल दिसते, एकदम मलूल. त्याला काय म्हणतो आपण? त्याला थोडक्यामध्ये नाराज. मग अशा प्रकारे शेळी उभा आहे. हे झालं एक दिसणारं लक्षण, पण काही लक्षणं दिसत बी नाहीत ना. मग ते त्याच्यावरून तुम्ही अंदाज बंधूंनो कसा बांधणार? अजून थोडे ठोकताळे त्यात थोडे डीपमध्ये सांगतो बंधूंनो. सरासरी शेळी तुम्ही नाडी परीक्षेहून सुद्धा तपासू शकता बघा. शेळीच्या गळ्याला पण थोडं एक शिर उडत असते, पायाला पण एक शिर उडत असते. जर दाबून कधीमध्ये जर तुम्ही बघितलं ना पाय, गळा, तर जसं आपली ही नाडी असते का नाही, आपली नाडी इथं असते बघा. आपल्या नाडीचे ठोके 72 असतात, 70 ते 80, 70-80. कमी जास्त झाले तर एक 65च्या पुढे गेले पाहिजे, जास्तीत जास्त 80च्या पुढे जाऊ नये. त्याला आपण म्हणतो नाडीचे ठोके. पहिले डॉक्टर काय करायचे, असं ह्या नाडीहून आपला सगळा अंदाज ह्या नाडीहून बांधायचे. तसा बंधूंनो, आपल्या तुम्हाला सांगतो शेळ्यांच्या नाडीचे सुद्धा ठोके मोजता येतात. मग कसे मोजाल बंधूंनो? शेळीच्या नाडीचे ठोके सरासरी 55 ते 75 ह्या दरम्यान असतात बघा. 55 ते 75. कमी झाले तरी कुठला रोग आहे अंदाज करायचा, जास्त वाटले कुठला रोग आहे अंदाज बांधायचा. नाडी परीक्षेवरून सुद्धा आपल्याला शेळीला हे करता, अंदाज बांधता येतो. हा झालं एक. आता दुसरं सांगतो, तिच्या श्वसनाहून सुद्धा आपल्याला अंदाज बांधता येतो बरं का. तर श्वसन म्हणजे जी आपण श्वास मध्ये घेणे, बाहेर ओढणे. शेळी काय करते बंधूंनो, एका मिनिटामध्ये, हे मिनिटाचं सांगतोय हं, एका मिनिटामध्ये 20 ते 35 वेळा शेळी श्वास आपला मध्ये बाहेर करते.
फक्त ते पळत कुठंतरी पळवून आलेली नसावी, शांत बसली ना, फक्त तिचा श्वास बघा. जर श्वास जास्त असेल तर कुठला रोग, कमी असेल तर कुठला रोग. आता याचे इलाजाचे बंधूंना वेगवेगळे कारण आहेत बरं का. हे फक्त रोग ओळखायची तुम्हाला सांगतोय मी. आता इलाज सांगत बसलं तर अजून लय लांबवर चालले. इलाज कुठल्याही पद्धतीनं करा, पण तुम्हाला रोग समजला पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर टेम्परेचर मीटर असेल, अतिउत्तम. सरासरी सांगतोय बंधूंनो, 150 रुपयाला येतं एक टेम्परेचर मीटर, प्रत्येकाकडे ठेवा. तिचं टेम्परेचर कसं मोजायचं ते पण मी तुम्हाला सांगितलेलं. त्या शेळीचं टेम्परेचर मोजा. सरासरी त्या शेळीचं, कुठल्याही साधारण शेळीचं टेम्परेचर बंधूंनो 102.5 असते. पण हिवाळ्यामध्ये एखाद्या वेळेस 102 किंवा 102 पॉईंटपेक्षा थोडंही कमी चालेल बरं का. कारण हे वातावरणानुसार थोडं ॲडजस्टमेंट तुमच्या लक्षात आलं पाहिजे. उन्हाळा आहे समजा 103 नॉर्मल आहे, हिवाळा आहे 102 आहे किंवा त्याच्या थोडं खाली आहे, नॉर्मल आहे. जसं वातावरणानुसार त्या पद्धतीत बघा. पण समजा 102 पेक्षा जास्त टेम्परेचर आहे किंवा शेळी जास्त धापा टाकते, म्हणजे थोडी लागती, आपण त्याला दमछाक म्हणतो बघा. हे दोन्ही लक्षणं सेम आहेत. टेम्परेचर वाढलं, शेळी धापा टाकते. समजा 103च्या पुढं टेम्परेचर चालू आहे, त्यावेळेस तुम्ही काय समजाल, त्यावेळेस तुम्ही अंदाज बांधायचा की शेळीला कुठला तरी तिच्या पोटामध्ये दुखतंय किंवा एखादं इन्फेक्शन झालेलं आहे, मग एखादी जखम झाली आहे. शेळी एखाद्या वेळेस गाबडली असेल तर तिच्या असणाऱ्या पोटामध्ये जखम आहे, तिचा झार व्यवस्थित पडलेला नाही किंवा तिच्या स्तनामध्ये जखम आहे, कुठंही असू शकते. तिला जखम किंवा तिला इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन तिच्या ह्याच्यामध्ये 100% झालेलं असू शकते, तिच्या पोटामध्ये किंवा तिच्या शरीरामध्ये. हे तुम्ही समजून घ्यायचे, मग त्याच्यावर तुम्ही इलाज करू शकता. पण समजा तुम्हाला त्या टेम्परेचरमध्ये त्याच्यापेक्षाही थोडं टेम्परेचर जास्त वाटते, 105, 106, 106च्या पुढं अति टेम्परेचर, एकदम जास्त टेम्परेचर आहे, ज्याला आपण हाय टेम्परेचर, अति ताप म्हणतो. त्यावेळेस तुम्ही काय लक्षणं काय, त्यावेळून त्या ह्याच्यावरून तुम्ही काय अंदाज बांधा. बंधूंनो, जर समजा शेळीला इतकं हाय टेम्परेचर वाटलं तुम्हाला, तिची श्वासनाची गती पण सारखी शेळी अशी करते बघा, सारखी करायला लागली आहे, तिचं तापमानसुद्धा अति वाढलं आहे, त्यावेळेस समजून घ्या शेळीला कुठला तरी व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. मग PPR असेल, FMD असेल, अशा प्रकारचे रोग जे दुर्धर आजार आहेत का नाही, त्या रोगानं शेळीला ग्रासलेलं आहे. हे तुम्ही 100% निदान लावू शकताय. हे कशामुळं सांगतोय बंधूंनो मी, एक ठोकताळे त्याचे. तापमान वाढलंय, अति ताप झाली आहे, 100% समजायचं हिला हा रोगाची लागण सुरू झालेली आहे, तिला वेगळं काढा. किंवा PPR किंवा FMD असेल, कुठलाही एखादा रोग, त्याच्यापेक्षा जर कमी ताप असेल तर मग हे संबंधित रोग आहेत, मग हे नॉर्मल ह्यानं तुम्ही सुद्धा राहू शकतात. पण समजा आता ह्याच्या उलट सांगतो, समजा एखाद्या शेळीला तापमान, शेळी एकदम शांत बसली आणि त्याचं टेम्परेचर मोजलं तर तिचं टेम्परेचर 102 पेक्षा अति कमी झालं. मग ह्यावेळेस तुम्ही काय इलाज करणार, अंदाज तर बांधावे लागतील का नाही. हे सगळे अंदाज सांगतो बरं का. आता ह्याच्यामध्ये अनेक रोग असू शकतात, पण काही एक ठोकताळीतले रोग मी तुम्हाला सांगतो. समजा 102 पेक्षा तापमान तुमचं कमी झालंय, तुम्ही मोजलंय, शेळी एकदम शांत बसली, लक्षणं तेच आहेत. मग त्यावेळेस तुम्ही काय समजणार, समजा 102 झालं, त्यावेळेस तुम्ही समजायचं शेळी एकतर अशक्त असली पाहिजे, एकतर शेळी अशक्तच असली पाहिजे. हे पहिलं कारण अशक्त. मग अशक्तवर थोडा इलाज करा. दुसरी गोष्ट, तिच्या लिव्हरवर, तिचं लिव्हर काम करत नाहीये, 100% समजून जायचं. अशक्त झाली म्हणजे लिव्हर काम करीत नाही, लिव्हर म्हणजे पोट. मग त्याला कारणीभूत होण्यासाठी मग इंजेक्शन आहेत किंवा टॉनिक आहेत, ह्याचा वापर करा. समजा हे पण तुम्ही केलंय तरी पण ते होतंय. बंधूंनो, तिच्या पोटामध्ये जंत सुद्धा असू शकतात. कारण जंत जर असले ना, अजिबात तापमान दाखवत नाही, ते टेम्परेचर दाखवतच नाही, एकदम शेळी शांत बसती बघा, एकदम खराब दिसते, तरी हे कारण होऊ शकतंय. समजा तुम्ही जंताचं पण औषध दिलंय तरी पण हे लक्षणं दिसत आहेत. दुसरं कारण सांगतो बंधूंनो, शेळीच्या शरीरामधलं कॅल्शियम सुद्धा कमी झाल्यावर ही तक्रार होऊ शकते, एकदम टेम्परेचर डाऊन होतंय. त्यावेळेस तुम्ही कॅल्शियम सुद्धा दिलेलं पाहिजे. शेळीच्या शरीरातलं रक्त सुद्धा कमी झाल्यावर हे तक्रार दिसू शकते. मग आता समजा अजून एक सांगतो, शेळीचा जर डोळा असा तुम्ही ओढून बघितला ना,
असा खालवर जर डोळा बघितला तर तुम्हाला ह्या बुबळाच्या खालचं लालसर जर नाही दिसलं, एक पांढरं दिसेल तुम्हाला, पांढरट जर दिसलं तर 100% समजायचं तिच्या शरीरामध्ये रक्त बी कमी आहे आणि कॅल्शियम बी कमी आहे. हे दोन्ही कमी आहे. त्याची तुम्ही पूर्तता करू शकताय. किंवा तिला पुन्हा अंडे असतील, अंड्यामध्ये थोडी हळद मिसळून म्हणा, दूध अंड म्हणा, जे काय तुम्हाला इलाज सांग, जी काय कळतंय ना, थोडं तुम्हाला रोगाचं जरी वास्तव कळालं ना, नाहीतर काय होतंय, नाही बघायच्या अगोदरच त्याला जर आपण इलाज केला तर त्याचं बिघडून बी बसते. आणि पुन्हा म्हणतो आपण 2 दिवस झालं मी त्याला हे केले. मी तुम्हाला काय सांगायलो बरं का, की तुम्हाला त्याचा मार्ग कळाला ना, मार्ग 100% कळाला की तुम्हाला ती वाट कळते, कुठं जायचं ते कळते. पण तुम्हाला तो मार्ग कळायला पाहिजे, हा नेमका मार्ग कुठं जाते. म्हणून बंधूंनो, हे ठोकताळे मी सांगतोय, ह्या ठोकताळेमध्ये तुम्ही बसलं, टेम्परेचर कमी असलं आणि त्या ठोकताळेमध्ये जर बसलं, तुम्हाला इलाज करायला सोपा जात आहे. ना तर टेम्परेचर कमी आहे, इलाज दुसराच करताय, किंवा टेम्परेचर जास्त आहे, इलाज तिसराच करताय. त्याच्यामुळं काय होतंय, तुमचं असणारा इलाज हा भरकटला जातोय, फुकट पैशाची तुमची धुळदाण होते. आणि विशेष करून हे जे करत असताना तुम्ही कुठल्याही डॉक्टर असतील, कुणाचाही सल्ला अजून तुम्हाला जरी येत असेल तरी थोडं सपोर्टिंग सल्ला ज्याला म्हणतो का नाही आपण, ज्याला सपोर्टिव्ह सल्ला म्हणतो, आधार. एक लक्षात ठेवा, कुठलाही जर आपण युद्ध जिंकाय गेलो असलो तर इतर सैनिकाचा आधार घेतो बघा. एकट्याला किती जरी बंदूक चालवाय आली ना, आपण आधार, कव्हरेज का म्हणतो आपण, फार महत्त्वाचं आहे. तसं हे काम करत असताना कुठल्याही एखाद्या बंधूचा उगा सपोर्टिव्ह इलाज घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला इलाज करायला थोडी एक ताकद मिळते आणि त्याच्यामुळे इलाज योग्य दिशेने जातो. कारण एक तर तुम्हाला निदान लागलेलं असते, नाही रे हे सगळं त्याला सुद्धा विचारायचं, अशा प्रकारचे लक्षण आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगतो, तुम्ही काय करताय, एखाद्याला सांगत असताना फक्त एकच कारण सांगताय, माझी शेळी चारा खात नाही, बाकी काहीच सांगायचं नाही. काय कळलं त्याला, ढेकळं. अरे बाबा, सांगत असताना सगळं सांगा ना अगोदर. आता आमच्या ग्रुपवर सुद्धा काही टाकणारे काही माझे बंधू एकच टाकायचं, माझं पिल्लू दूध पित नाही, संपलं, आणि पुन्हा वाट बघत बसायचं. पण एक लक्षात ठेवा, आपण केलेला इलाज, त्याचे इतर लक्षणं कधीपासून पेत नाही, कशामुळं पेत नाही, जोपर्यंत तुम्ही सांगणार नाहीत तोपर्यंत समोरच्याला तर काय ढेकळं कळल का हो. आणि सगळ्यात मोठ्या ह्या चुका होत्यात. आणि ह्या चुकामुळं आपलं शेळीपालन योग्य दिशेला जायचं सोडून भरकटते. लय अवघड नाही, पण भरकटत जाते. मग त्याकरता थोड्या सोप्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला आल्याबरोबर तुम्ही शेडमध्ये अगोदर एक चक्कर मारा ना. चक्कर मारली की समजेल, लेंड्यावरून समजेल कुठली शेळी काय करते, काय कुणाचं डायजेशन कसं आहे, काय नाही. अगोदर लेंड्या तपासा. लेंड्या तपासल्याबरोबर सगळ्यांचे निस्ते नाकं बघा, चेहरा बघितला की कळतंय. आणि शेळ्या सरासरी तुम्हाला एक सांगतो, मालक आला ना, मालक बरं का, जो रोज टाकतोय, हे आल्याबरोबर शेळ्या अशा कांटाव करून उभा राहतात बघा. त्यांना वाटतं काहीतरी देणार आहे आपल्या. हे शेळ्यांचं एक महत्त्वाचा गुण आहे, सांगतो बंधूंनो, महत्त्वाचा गुण. जो आपल्याला अन्न देतो, हे आल्याबरोबर शेळ्या अशा कांटाव करून उभा राहतात. त्यावेळेसच आपण सगळ्या शेळ्यावर जर नजर मारली, 1000 शेळ्या असू द्यावं, नुसत्या नजर मारल्याबरोबर कळतंय की कुठली शेळी कुठल्या ह्यानं व्याधीनं ग्रस्त आहे. तिला थोडं बाजूला काढा आणि मी म्हणतो ते ट्रीटमेंट सुरू करा. मग काही ट्रीटमेंट द्या ना तुम्ही, तुम्हाला कळालं ना. मग त्याच्यामध्ये एकदा निदान लागले की छोटी मोठी गोळी कामच करेल ना. फक्त निदान महत्त्वाचं आहे, त्या निदानाच्या मार्गाने तुम्ही जाणं महत्त्वाचं आहे. जास्त अवघड नाही, पण तुम्हाला ते अगोदर कळणं महत्त्वाचं आहे. कळण्यापेक्षा तुम्ही ते आत्मसात करणं महत्त्वाचं आहे आणि तिथून पुढं योग्य दिशेनं वाटचाल करणं महत्त्वाचं आहे. आणि इथंच आपण चुकतो. आणि त्यामुळं काय होतंय, आपण एकदा भरकटलोत ना, ते पुन्हा रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतोय आणि ते लगेच मरून जाते. मग मेल्यानंतर आपल्याला आपलं टोटली खच्चीकरण होतंय आणि त्याच ठिकाणी आपण इतरांना सांगतो ह्या शेळी पालनात काही खरं नाही. बंधूंनो, अवघड नाही आहे, पण सोपं बी नाही आहे. चिल्लर गोष्टी येतात. चिल्लर गोष्टीला आपण एकतर स्वतः वाहून घेत नाहीत, चिल्लर गोष्ट आहे, आणि त्याच्यावर आपण लक्ष देत नाहीत. म्हणून बंधूंनो, तुम्हाला एक कळकळीची नम्र विनंती आहे, शेळी पालन करत असताना एक स्वतः एक जिम्मेदार व्यक्ती म्हणून करत राहा. 100% प्लस राहत आहे. स्वतः जिम्मेदार, काळजीपूर्वक करा. येत नसेल तर इतरांना विचारा. विचारत असताना सगळी माहिती त्याला इत्यंभूत माहिती सांगा, तरच त्या सांगणाराला कुठं तर काहीतरी करता येईल ना, काहीतरी इलाज सांगेल ना. तर त्याकरता बंधूंनो, ह्यापेक्षाही तुम्हाला काही वेगळं कारण वाटलं, वेगळी काही समस्या वाटली, कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर सांगा.
त्याचं मी उत्तर दिल्याशिवाय 100% राहीन, कारण मी सरासरी सगळ्यांचे कॉमेंट वाचतोय आणि सगळ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बंधूंनो. तर बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तरच लाईक करा बंधूंनो. नंतर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.